पारसेच्या सरकारी प्राथमिक विद्यालय चावडेवाडा हांगा पालक शिक्षक संघाच्या वतीन दहीहंडी कार्यक्रम जालो। पारसे चावडेवाड्यार आशिल्ल्या ह्या सरकारी विद्यालय विद्यार्थ्यांकडेन आशिल्ले कलेक प्रोत्साहन दिवपाच्या हेतान वर्सभर अशे साबार कार्यक्रम घडोवन हाडटात। तातूंतलोच हो एक कार्यक्रम। दहीहंडी कार्यक्रमान विद्यालयांतल्या चडशा विद्यार्थ्यांनी वांटो घेतिल्लो। सुरवातीक विद्यार्थ्यांनी आपली कला दाखयली, उपरांत दहीहंडीचो कार्यक्रम जालो। मी राधा, माझे सगळे फ्रेंड आहेत। भारतीय तत्वज्ञानाचा महत्त्वाचा भाग म्हणजे गीतासार। आणि ही गीता ज्याने आपल्याला सांगितली ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण यांचा जन्मदिवस म्हणजे कृष्ण जन्माष्टमी म्हणून साजरा करण्यात येतो। आणि दुसरा दिवस म्हणजे आजचा जो दिवस आहे तो गोपाल काला त्यांचे जे सगळे बाललीला आहे त्यांची खास आठवण म्हणून आजचा हा दिवस साजरा केला जातो। आता ही बाललीला आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर आमच्या शाळेचे बाल गोपाल हे राधाकृष्ण वेशभूषेच्या रूपात आपल्या समोर सादर करतील। दरवर्षी प्रमाणे याही वर्षी आम्ही आगळा वेगळा असा गोपाळ काला हा कार्यक्रम सादर केलेला आहे। मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळण्यासाठी किंवा त्यांच्यामध्ये अंगभूत असलेल्या गुणांना वाव देण्यासाठी अशा प्रकारचे वर्षभर कार्यक्रम आम्ही सादर करत असतो। आणि याचं मुख्य ध्येय म्हणजे विद्यार्थी समाजामध्ये त्यांना समाजभान असलं पाहिजे आणि त्यामुळे त्यांना विद्यार्थी दशेतच या कलागुणांनी पुढं जावं हे ध्येय आम्ही ठेवून त्यांना विविध स्पर्धा, मग चित्रकला असेल, वेशभूषा असेल, संवाद फेक असेल किंवा दिंडी पथकासारख्या सांस्कृतिक कार्यक्रम असेल, हे सगळे कार्यक्रम आम्ही मुलांकडून घेतो। आणि माझ्या शाळेतील सर्व शिक्षक वर्ग त्या हिरिरीने सहकार्य देऊन त्यांच्याकडून करून घेतात, त्यांना प्रेरणा देतात आणि मुलांना मूल हे केंद्रबिंदू मानून आपण हा कार्यक्रम करत असतो। या शाळेचा विकास करण्यासाठी विविध क्षेत्रातील आपल्याला मार्गदर्शक मिळतात। मग ते शाळा सिद्धीचे हब लीडर असेल किंवा मूल्यवर्धनचे मार्गदर्शक असेल किंवा आपल्या समाजामधील आदरणीय व्यक्तिमत्व असेल यांचं मार्गदर्शन घेतो। आपले अधिकारी असेल त्यांचं मार्गदर्शन घेतो आणि मुलांना, विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी जे जे शक्य असेल ते आम्ही करून घेतो आणि त्यांना पुढे नेण्याचा आमचा मानस असतो। तो मानस आम्हाला पूर्ण करण्यासाठी आपले SMCचे प्रेसिडेंट, PTA चे अध्यक्ष आणि इतर सभासद, शाळेचे हितचिंतक विविध प्रकारांनी आम्हाला मदत करत असतात।